तर नमस्कार भाई लोक, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ओके, तर व्हिडिओ एक नंबर आहे ना, तुला क्वालिटी आहे सगळं. ओके, हां, बाकी सगळा विषय हार्ड आहे हो काय, पण व्हिडिओ कसा एकदम दमदार क्वालिटी, नाच गोळा आणि एकदम ट्रेंडिंग काय चालणार हो, विषयच नाही, एकदम खतरनाक. बरं जाऊ द्या, लय काय बाता मारायची गरज नाही काय. हां, मेन म्हणजे कसं आहे, या व्हिडिओमध्ये मला सांगितलं व्हिडिओ कसा बनवायचा हवाला म्हणजे तुम्हाला डेमो दाखवणार आहे पुढे बघा. ओके, आणि तो व्हिडिओ बनवायला शिका, व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, आणि या व्हिडिओचं लागणार सगळं मटेरियल एकदम फ्री आहे, नाच गोळा आहे, त्यामुळे तुम्ही डाउनलोड करून घ्या. ओके, पासवर्ड लावला नाही हो, सगळं फ्री आहे, त्यामुळे सांगालो काय, त्यामुळे सबस्क्राईब मारा व्हायला. ओके, हां, लाईक आताच मारून घ्या. हां हां, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, कारण तिथं सगळं मटेरियल असते, माहित नाही का तुम्हाला तर माहिती करून घ्या. ओके, जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले. काय प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही इंस्टाग्रामला विचारू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन फॉलो करून घ्या. आपल्या भावाला डीप प्रेम आणि सपोर्ट दाखवायचं होतं, कळलं काय. हां, बरं जाऊ द्या, काय विषय तुम्ही आपला डेमो व्हिडिओ बघून घ्या, परत आपण आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया. मित्रांनो, असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला की नाही आपल्या अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे. आणि हे ॲप्लिकेशन कुठे आहे तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी याला पिन करून ठेवलं आहे. तर टेलिग्रामला तुम्ही जॉईन केलं नसेल आपल्या चॅनलला तर जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, जाऊन तिथून जॉईन करा, आपला अलाइट मोशन तिथून डाउनलोड करून घ्या. ओके, तर सिम्पली अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. आणि ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर आता विषय कसा माहिती आहे काय, तर मेन पार्ट म्हणजे ह्याला येत नाही वॉटरमार्क. आता मी तेच वापरतो, तुम्ही बघू शकता इथं वॉटरमार्क कुठं तरी दिसते काय, व्हिडिओ बनवताना काय नाही, त्यामुळे तुम्ही आपलं हे अलाइट मोशन डाउनलोड करून घ्या, वॉटरमार्क येत नाही. ओके, एकदम फ्री आहे. बाकी आता तुम्हाला फक्त विषय काय करायचं, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं सगळं मटेरियलची एक लिंक दिली आहे, त्याच्यावर टॅप करा आणि तिथून सगळं मटेरियल डाउनलोड करून घ्या. काय प्रॉब्लेम होता तर मला इंस्टाग्रामला विचारा, तुम्हाला मेसेजला रिप्लाय देतो पार्टीकरनं. ओके, म्हणजे आपण लगेच मटेरियल डाउनलोड करू शकताय. तर आता विषय करायचं, आपलं बीटमार्क शेपकडे तुम्ही इम्पोर्ट केलं असेलच, त्यातला इथं बीटमार्क प्रोजेक्ट तुम्हाला इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता मी इथं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केलेला आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यावर काहीचा अशा प्रकारे दिसेल. ओके, तर तुम्हाला स्टार्टिंगला इथं विषय काय करायचं माहिती आहे काय, तर एकदम स्टार्टिंगला यायचं आहे. ओके, हां, तर तुम्हाला सिम्पली यायचं एकदम स्टार्टिंगला. ओके, प्लसवर टाईप करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं आहे आणि इथं आपलं मटेरियल ओपन करायचं. ओके, तर मटेरियल ओपन केल्यावर बघू शकता काहीचा अशा प्रकारे दिसतो, एकदम नाच गोळा क्वालिटी हो. सिम्पली बघू शकता हा आपला ओव्हरले व्हिडिओ, सिम्पली प्लसवर टाईप करून ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचं आहे. हा ओव्हरले व्हिडिओ ॲड केला की इथं 3 डॉटमध्ये जायचं, ह्याला सिम्पली बिलस्क्रीन करायचं. ओके, बिलस्क्रीन केल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली आता विषय करायचं माहिती आहे, तर एकदम स्टार्टिंगला यायचं आहे. ओके, प्लसवर टाईप करून इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं आणि इथं सिम्पली आपलं मटेरियल ओपन करायचं. हां, आणि मटेरियलमध्ये तुम्हाला काय अशा प्रकारचा एक PNG आहे, सिम्पली प्लसवर टाईप करून हा PNG ॲड करून घ्या. हा PNG ॲड केली की मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचे. अशा प्रकारे याला थोडासा एवढाचा छोटा करायचा आहे. ओके, एवढं छोटं करून सिम्पली ऑप्शनचा धरून बॅक यायचं आहे. या बाणावर टॅप करून परत बाणावर टॅप करायचं आणि ऑप्शनचा धरून त्याला इथपर्यंत वडून घ्यायचं आहे. ओके, हां, जर आपला इथं ओव्हरले थोडा कमी पडतंय, त्या ओव्हरलेवर टॅप करायचं तुम्हाला सिम्पली. हां, इथं लेअरचं ऑप्शन आहे, जेव्हा टॅप करायचं कॉपी लेअर करून घ्यायचे. सिम्पली परत आपला जिथं ओव्हरले समजा तिथे यायचं, परत लेअरच्या ऑप्शनवर जायचं आणि इथं लेअरही पेस्ट करून घ्यायचे. परत त्या बाणावर टॅप करायचं आणि बीटमार्कच्या पुढचा पार्ट अशा प्रकारे कट करायचा आहे आणि त्या लेअरच्या साईडला अशा प्रकारे दाबायचं आणि याला सिम्पली आपल्या इमोजवाला PNGच्या खाली याला ॲड करून घ्यायचं. ओके, एवढा असा विषय गेल्याच्या नंतर तुम्हाला एकच विषय करायचा आहे, तर तुम्हाला सिम्पली पहिले बीटमार्क पैसे यायचे, प्लसवर टाईप करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचे, आपलं मटेरियल ओपन करायचं. मटेरियलमध्ये दिलेले फोटोवर टाईप करून प्लसवर टाईप करायचं, फोटोला इथं ॲड करून घ्यायचं आहे. ओके, आणि फोटो इथं ॲड केला सिम्पली बाणावर टाईप करायचे, परत बाणावर टाईप करून ह्या ऑप्शनचा जोडून त्याला बीटमार्कपर्यंत ओढून घ्यायचे. बाकी तुम्हाला काहीच काम करायचं नाही, फक्त इथं फोटो सगळं व्यवस्थित बीटमार्कप्रमाणे ॲड करायचे. ओके, तर मी तर सगळे फोटो बीटमार्कप्रमाणे ॲड करतो, तुम्ही पण ॲड करून घ्या. तर भाई लोक बघू शकता मी तर सगळे फोटो इथे व्यवस्थितरित्या ॲड करून घेतलेले आहेत. ओके, तर तुम्हाला सिम्पली आता विषय काय करायचा, आपण जिथून फोटोला डायरेक्ट तिथे यायचे, प्लसवर टाईप करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं, आपलं मटेरियल ओपन करायचं. ओके, आणि मटेरियलमध्ये की नाही तुम्हाला अशा प्रकारे एक PNG दिला आहे, शॅडो PNG आहे. ओके, तर तुम्हाला इथं विषय काय करायचं, त्याच्यावर टॅप करायचे आणि सिम्पली प्लसवर टाईप करायचं इथं. ओके, प्लसवर टाईप केलं की त्याला सिम्पली मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं. अशा प्रकारे एवढा त्याला मोठा करायचा व्हिडिओपर्यंत, म्हणजे फुल एकदम हुशार दिसला पाहिजे. सिम्पली ऑप्शनचा धरून बॅक यायचं, नंतर सिम्पली एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शनचा धरून त्याला एकदम लास्टपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचं. ओके,
तर एवढा सगळं गेल्याच्या नंतर तुम्हाला एकच विषय करा, सिम्पली तुम्ही बॅक आणि बॅक आल्याच्या नंतर आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचं आहे. ओके, आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यावर काहीसा अशा प्रकारे दिसेल जो का आपला शेक इफेक्ट त्याच्यावर टॅप करा, इफेक्ट मध्ये जायचं 3 डॉट आणि कॉपी इफेक्ट करून घ्या. सिम्पली तुम्ही बॅक आणि परत आपल्याला इथं सिम्पली बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओके, आपण जिथून फोटोला डायरेक्ट तिथे या. ओके, तिला आल्याच्या नंतर जे काय आपण फोटोला फोटो टाईप करायचे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचं. ओके, तर सगळ्या फोटोवरती तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. मी पण करून घेतो. ओके, एक पण फोटो सोडणार फक्त लास्टपर्यंत प्रत्येक फोटोवर तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. ओके, तुम्ही पार्टिक्युलर सगळ्या फोटोवरती इफेक्ट पेस्ट करून घेतो, तुम्ही पण करून घ्या. तर मी लास्टपर्यंत आपल्या सगळ्या फोटोंवरती तो इफेक्ट पेस्ट केलेला आहे. फोटो इफेक्ट कसा एक नंबर दिसते, नाच गोळा काही विषय नाही. तर तुम्हाला सिम्पली आता विषय काय करायचं, एक्सपोर्टचं बटन बघू शकता, याच्यावर टाईप करायचे आणि सिम्पली तो व्हिडिओच्या पुढे ऑप्शन आहे, याच्यावर टाईप करायचं 25 पिक्सल ठेवा. ओके, आणि इकडे एक नंबर ठेवायचा, फ्रेम फुल क्वालिटी फुल. पुढे फक्त एक्सपोर्टचं बटन आहे, याच्यावर टाईप करायचं आणि अपलोड एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची आहे. आता बघा एक्सपोर्ट व्हायची वाट बघा. ओके, ही हिरवी लाईन फक्त अशा प्रकारे तुमची वाट बघा. ओके, हां, तर बघू शकता आपला व्हिडिओ एक्सपोर्ट झाला आहे. ओके, आणि आता विषय करायचा, इथं सेव्हचं बटन याच्यावर टॅप करा आणि अपलोड पहिला आपल्या गॅलरीत सेव्ह करून घ्या. ओके, आता व्हिडिओ कसा झाला तेवढा एक वेळेस बघून घ्या. ओके, हां, तर बघू शकता व्हिडिओ कसला खास झाला, एक नंबर आणि नाच गोळा क्वालिटी. ओके, आता सिम्पली तुम्हाला विषय काय करायचं आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आता तुम्हाला एकच काम करायचं, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचे. ओके, आणि ज्यांनी केलं काय ते क्रिएटर आपले एक नंबर आहे, नाच पाहिजे. ओके, कारण मला माहिती आहे सगळा विषय आवडला आहे. ओके, तर अशाच इन्स्ट्रक्ट आहे लगा शेक्या काय लगा बोलायला येत नसेल तरी बोलत जाऊ नको रे, काय मी नावाचा व्हिडिओ केला तर चालतंय या विषयाने. बरं जाऊ द्या, या विषयाने तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो. ओके, प्रोसेस म्हणजे कसं आहे, तर फक्त सबस्क्राईब करायचं. हो, काय खाली लाल बटन आहे त्याच्यावर टॅप करायचे, सबस्क्राईब मारायचे, बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करायचे, म्हणजे कसं आपण व्हिडिओ टाकला लगेच तुम्हाला नोटिफिकेशन ते पार्टी करणं. ओके, हां, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. ओके, तर भेटू पुढच्या कारण 17 व्हिडिओमध्ये. मी गेलो तुम्हाला साईडला 2 व्हिडिओ दिसेल, कुठला पण एक होऊन घ्या, मज्जा करून घ्या. चला बाय बाय.